आमच्या मंडळाचे सर्व कार्यकर्ते महेश वालवलकर, आनंद बागवे, पप्पू जैतापकर, अमित भोगले, पप्पू पारकर, सागर परब, पंकज पारकर आदी मान्यवर या ठिकाणी उद्घाटन सोहळा सुशील निबरे, नंदू मावरे, खेळ पैठणीचा या कार्यक्रमाचा उद्घाटन सोहळा श्रीफळ वाढवून या कार्यक्रमाचं उद्घाटन करतायत आमच्या मंडळाचे अध्यक्ष महेश उर्फ छोटू पारकर। श्रीफळ वाढवून या कार्यक्रमाचं उद्घाटन करतायत आमच्या मंडळाचे अध्यक्ष श्री महेश उर्फ छोटू पारकर। कोकणसातच्या संपादिका देवयानी ओरसकर मॅडम, तसेच जाहिरात व्यवस्थापक श्री समीर सावंत सर यांच्या उपस्थितीत हा उद्घाटन सोहळा पार पडतोय। आमच्या मंडळाचे अध्यक्ष श्री छोटू पारकर श्रीफळ वाढवून या कार्यक्रमाचं उद्घाटन करतायत। अशा प्रकारे उद्घाटन झालेलं आहे। अगदी थोड्याच वेळात या कार्यक्रमाला सुरुवात होते। दत्तकृपा मित्रमंडळ आयोजित कोकणसात लाईव्ह, कोकणचे नंबर 1 महा चॅनल कोकणसात लाईव्ह पुरस्कर्ते खेळ पैठणीचा हा कार्यक्रम या ठिकाणी सुरुवात होते। नमस्कार। सिंधुदुर्ग नगरीमध्ये आज दत्तकृपा मित्रमंडळाच्या या भव्य अशा पटांगणावरती कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसात लाईव्ह आयोजित खेळ पैठणीच्या या कार्यक्रमाला थोड्याच वेळात सुरुवात होते। मी मगाशीच म्हटलं की या कार्यक्रमासाठी सिंधुदुर्ग नगरीतल्या ओरोस गावातल्या महिलांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिलेला आहे आणि त्याचं थोडंसं कारण आमचा जो प्रतिनिधी इथला आहे प्रसाद पाताळे त्याला देखील जाते, कारण त्याने गेले 5-6 दिवस खूप मेहनत घेतलेली आहे हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी। त्याचबरोबर छोटू पारकर मित्रमंडळाने देखील या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी खूप परिश्रम घेतलेले आहेत। आपण त्याचं उदाहरण बघतोय की आज खूप मोठ्या संख्येने इथे महिला आलेल्या आहेत। नवरात्रोत्सवाच्या निमित्ताने आम्ही हा जो काही खेळ पैठणीचा कार्यक्रम घेतोय त्याच्यासाठी आलेल्या सर्व तमाम महिला भगिनींचं मी कोकणसात लाईव्ह आणि दैनिक कोकणसातच्या वतीने हार्दिक स्वागत करते। तुम्हाला खेळ पैठणीच्या या कार्यक्रमासाठी खूप खूप शुभेच्छा देते आणि हा खेळ असाच हलक्या फुलक्या वातावरणामध्ये पुढचा 1 ते 1.5 तास चालेल आणि याच्यासाठी मी आमंत्रित करते आमचे लाडके भाऊजी बाळू भाऊजी यांना की त्यांनी या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन याच्या पुढे करावं। हा कार्यक्रम अत्यंत उत्स्फूर्तपणे बाळू भाऊजी गेले 7-8 दिवस आमच्या चॅनलच्या वतीने घेत आहेत आणि प्रत्येक तालुक्यामध्ये अत्यंत उदंड असा आणि उत्स्फूर्त असा सहभाग महिलांचा मिळतोय। प्रत्येक ठिकाणी जेव्हा या कार्यक्रमानंतर महिला भेटल्या त्यांनी सांगितलं की खूप छान वाटलं, 1-1.5 तास आमचा खूप सुंदर असा हलका फुलका असा गेला। त्यामुळे निश्चितच मी आता जास्ती वेळ बाळू भाऊजींना विनंती करते की त्यांनी हा खेळ पैठणीचा कार्यक्रम त्यांनी पुढे न्यावा। आपल्या तालुक्याचे आपल्या जिल्ह्याचे बाळू भाऊजी आम्ही बाळू वालावलकर यांना मी विनंती करते की त्यांनी हा कार्यक्रम पुढे घेऊन जावा। धन्यवाद मॅडम। जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत मॅडमांसाठी। सन्माननीय या चॅनलचे संपादक देवयानी वरसकर मॅडम होत्या। कार्यक्रमाची सुरुवात करतोय विघ्नेश अनिकेत। सुस्वागतम। स्वय असुनी ब्रह्म अवतार कणकवलीत बैसुनी दिगंबर स्वतःसी म्हणवी भालचंद्र, अशा परमहंस भालचंद्र महाराजांच्या चरणी नतमस्तक होतोय। या संपूर्ण ओरोस गावाची ग्रामदेवता या ग्रामदेवतेच्या चरणी नतमस्तक होतोय आणि आई दुर्गा मातेच्या चरणी साष्टांग दंडवत अर्पण करत या कार्यक्रमाची आपण सुरुवात करूया। नवरात्र उत्सव म्हटल्यानंतर हा जागर आहे स्त्री शक्तीचा, हा जागर आहे स्त्रीच्या कल्पकतेचा, हा जागर आहे स्त्रीच्या कलागुणांना वाव मिळवून देण्याचा। आणि म्हणून हे व्यासपीठ अर्थातच दत्तकृपा मित्रमंडळ ओरोस
आपल्यासाठी घेऊन येतोय हा खेळ पैठणीचा कोकणचं नंबर 1 महा चॅनल दैनिक कोकणसाद लाईव्ह आणि दैनिक कोकणसाद प्रस्तुत दत्तकृपा मित्रमंडळ ओरोस आपल्यासाठी घेऊन येतोय हा खेळ पैठणीचा. जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे या चॅनलसाठी आणि आपल्या मंडळासाठी. मी 1 ते 10 स्पर्धकांना विनंती करेन कृपया आपण व्यासपीठावर यावं. हे आपलं व्यासपीठ आहे 1 ते 10, 1 2 3 10 पर्यंत या. एक ते 10 असं उभे 1 2 3 4 5 6 7 8 9 10 1 पासून 1 2 इकडे समोर ओके 3 4 5 तिकडे जाऊ नका 6 7 पुढे या मॅडम 8 9 10 या पुढे या. अजिबात घाबरू नका आणि लाजूचं मुळीच नका. तुमचाच कार्यक्रम आहे, स्त्री शक्तीचा कार्यक्रम आहे बरोबर. करूया कार्यक्रमाची सुरुवात. तर या कार्यक्रमाची सुरुवात करतोय अर्थातच ज्यांच्यासोबत होणार हे पहिलं महाराऊंड. अर्थातच त्या राऊंडचं नाव आहे मॅजिक बॉक्स. काय काय दडलेलं आहे या मॅजिक बॉक्समध्ये मला सुद्धा काही माहिती नाही आहे. सुरुवात करूया हळूहळू टप्प्याटप्प्याने. या खेळाची नक्कीच रंगत वाढेल यातही कुठली शंका नाही. तर पाहत राहा हा खेळ पैठणीचा द मॅजिक बॉक्स. एक लक्षात घ्या संपूर्ण कार्यक्रम लाईव्ह आहे त्यामुळे तुमच्या ज्या टाळ्या वगैरे आहेत ते वाजत राहायला पाहिजे. माझ्यासाठी नाही हा, यांच्यासाठी वाजत राहायला पाहिजे. जेवढं आहे लाईव्ह आहे जवळपास 3 लाखाहून अधिक ज्याचे सबस्क्रायबर आहेत आणि फेसबुकसाठी जवळपास 1.5 लाखाहून ज्याचे सबस्क्रायबर आहेत, ज्याच्या जवळपासही कोणी नाही असा कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्ह आणि दैनिक कोकणसाद प्रस्तुत दत्तकृपा मित्रमंडळ ओरोस आपल्यासाठी घेऊन येते हा खेळ पैठणीचा. स्पर्धा क्रमांक 1 या. यामध्ये चिठी आहे ती काढायची आहे. मॅजिक बॉक्स आहे. त्या चिठीमध्ये काय असेल ते आपल्याला या ठिकाणी करायचं आहे किंवा त्याचं उत्तर द्यायचं आहे. आपल्याला 10 गुण लगेच मिळून जाणार. हा वा. हॅलो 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 ओके. हे बघा तुमच्यासाठी काय आहे बघा. ओरोसचे प्रथम नागरिक कोण? ओरोसचे म्हणजे या सिंधू नगरीचे प्रथम नागरिक कोण सांगू शकाल? सरपंच. हा कोण नाव सांगू शकाल? मॅडम बघा येत असेल तर सांगा. पहिलाच प्रश्न आहे प्रथम नागरिक कोण? बोलू नका 10 गुणांचा विषय आहे. तिला मिळणार तुम्ही तशीच राहणार. मग कोण आहे माहित आहे? उकांना घ्याल जरा पटकन घ्या. नाव घ्या नावात काय विशेष. मी तर आहे शेखरची मिसेस. वा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईंसाठी. त्यानंतर पुढील स्पर्धक क्रमांक 2 या. वा तुमच्यासाठी आहे. तुम्हाला वेड्याची भूमिका करायची आहे. वेडं व्हायचं आहे. वेड्याची भूमिका आहे तुमच्यासाठी या. 10 गुण मिळणार. वेड्या कसं करतो वेडा तशी भूमिका करायची आहे. हां वाव जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. सुरू ठेवा हां ओके. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत त्यासाठी. अजून करते हा करा. सुरू ठेवा. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. 10 गुण ताईंसाठी. त्यानंतर स्पर्धक क्रमांक 3 या. ओरोस नगरीमध्ये ओरोसमधील 5 बँकांची नावं सांगायची. बँक. सिंधुदुर्ग जिल्हा ग्रामीण बँक, स्टेट बँक, विदर्भ ग्रामीण बँक, बँक ऑफ इंडिया, युनियन बँक. परत सांगा जरा. सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक, बँक ऑफ इंडिया, स्टेट बँक,
विदर्भ ग्रामीण बँक युनियन बँक. वा, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईसाठी. 10 गुण. त्यानंतर स्पर्धक क्रमांक 4 या. काय दिलंय तुमच्यासाठी? वा, कॅटॉक करायचं आहे. कॅटॉक माहिती आहे ना, इथून तिथपर्यंत जायचं आता मिडल कॅमेऱ्यापर्यंत आणि तिथून परत पाठी यायचं. हां, इथून स्टार्ट. तुम्हाला म्युझिक देईल विद्देश. ॲक्टिंग पाहिजे हां, नुसतं भाजी मार्केटला जातात पिशवी घेऊन तसं नको. हां, कॅटॉक स्टार्ट. क्या बात आहे, जोरदार ट्राय झालाय. बाकी आपण वा, जोरदार ट्राय झाल्या पाहिजे ताईसाठी. या अगोदर फॅशन शो मध्ये भाग घेतलेला का तुम्ही शाळेत वगैरे असताना? नाही नाही. या पुढील स्पर्धक क्रमांक 5. वा, एकेका प्रकारच्या 4-5 चिठ्ठ्या आहेत. या, तुमच्या जो कलागुण असतो, सुप्त कलागुण असतात, त्यांना कशी बाहेर काढता येईल याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे. ओके, स्टार्ट. बघा कुठली भूमिका असते. ओळखा तुम्ही? ओळखणार ना? बोला की. हां, वा, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. मला वाटलं दगड बिगड उचलून मारतात की का. बरं, जरा शांत. कसं आहे, उपवास आहे तुमचे चालू, सगळ्यांचे उपवास चालू आहे. हां, टायमिंग मध्ये जाणार जेवायला, काळजी करू नका. बरं, गणपती बाप्पा. गणपती बाप्पा. आई अंबे माते की आहे. साबू वडा वगैरे खालून आलेत काय ना. स्पर्धक क्रमांक 6 काय आहे? वा, त वरून 4 मुलींची नावं सांगायची आहेत. रेडी झालात की सांगा. ओके, तुमचा टायमिंग सुरू होतोय आता. स्टार्ट. तनिष्का, तनुश्री, तन्वी आणि तनुजा. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताई. त्यानंतर पुढील स्पर्धक क्रमांक 7. सोपे प्रश्न आहेत, फक्त उत्तर द्यायला यायला पाहिजे. हा, अरे बापरे, खूप सोपा प्रश्न आहे. ओरोसचे खासदार कोण? माननीय श्री विनायकजी राऊत. हा, माननीय श्री विनायकजी राऊत. बघा नक्की ना, मला काय नाही माहिती आहे. हा, हो. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईंसाठी. त्यानंतर पुढील स्पर्धक क्रमांक 8. वा, होईल. बेचा पाडा म्हणायचा आहे. बेचा. इथे या. बेचा पाडा. हा, थांबा. हो, सावकाश. स्टार्ट. बे के बे, बे दुनी 4, बे 6, बे 4, बे 3, 10. बे 5 पुढे नाही आहे पाडा. पूर्ण म्हणा, पूर्ण. किती म्हणायचं, किती पण म्हणायचं. बेचा पूर्ण पाडा. 10, 12, 14, 16, 18, 19, 20. वा, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे आईंसाठी. त्यानंतर पुढील स्पर्धक क्रमांक 2. मला वाटलं बेचा पाडा 5 वरच संपलं की का. बे 5-10. तुम्हाला कुठला पाडा आलाय? वा, आपल्या जिल्ह्याची, सिंधुदुर्ग जिल्ह्याची राजधानी कोणती? इकडे काय बघता, इकडे या, समोर बघा कॅमेऱ्याकडे. हां, सांगा आता. सिंधुदुर्ग जिल्ह्याची राजधानी कोणती? बघा तुम्ही सांगा. नाव समर्पक पाहिजे हा मात्र. मोठ्याने सांगा. नाही. कोकण घ्याल. छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्य केलं शक्तीपेक्षा युक्तीने. गुरुदास रावांचं नाव घेते, प्रेमापेक्षा भक्ती. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईंसाठी. त्यानंतर पुढील स्पर्धक. बोलू नका, लगेच कट होणार प्रश्न एवढे सोपे आणलेत ना. तुकाराम महाराजांचे गावाचं नाव सांगायचं आहे. पंढरपूरला जाता. एकदा तुकाराम महाराज माहिती आहेत? तुकाराम महाराज. ओके, वारकरी संप्रदायात खूप मोठी भूमिका त्यांची आहे. तर त्यांच्या गावाचं नाव काय तुकाराम महाराजांचे? ओके, उखाणं घ्याल घ्या.
हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी अनेक रावांचे नाव घेते. मोठ्याने घे जरा, मोठ्याने घे. हां, हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी अनेक रावांचे नाव घेते आज पैठणीच्या खेळा दिवशी. वा, जोरदार टाळ्या झाल्या. बरं, खरोखर आहेत का हो हिमालयावर बर्फाच्या राशी? आहेत ना, नक्की. हो, ठीक. मी कधी गेलो नाही. चला, तुमच्या ग्रुपचं नाव काय माहिती आहे? गणपती बाप्पा मोरया. काय झालं? गप्पा मारून झाल्या तुमच्या? तुमच्या ग्रुपचं नाव काय काय आहे? हां, म्हणून सांगितलं गणपती बाप्पा मोरया. हा, हे तुमच्या ग्रुपचं नाव आहे. असं म्हटल्यानंतर व्यासपीठावर यायचं, तोपर्यंत कोणी यायचं नाही. एक जरी खाली राहिली तरी स्पर्धक बाद होणार. हां, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. त्यानंतर 11 ते 20 या. 11, 12, 13 असे 20 पर्यंत एकत्र बसा कुठेतरी. ग्रुपचं नाव काय? हां, या 11 ते 20. तर यांच्यासाठी सुद्धा तीच फेरी असेल. मॅजिक बॉक्स, त्यामध्ये काय दडलंय काय नाही मला सुद्धा काय माहिती नाही. आणि मॅजिक बॉक्स बनवल्याला सलाम आहे. तर नक्की सबस्क्रायबर आमचे जे आहेत 3 लाखाहून अधिक आहेत. फेसबुकला 1.5 लाखाहून अधिक आहे. तुम्ही सुद्धा हा कार्यक्रम पाहताना या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कोकणचं नंबर 1 महाचॅनल दैनिक कोकणसाद लाईव्ह आणि दत्तकृपा मित्रमंडळ ओरोस घेऊन येतोय आपल्यासाठी खेळ पैठणीचा दुसऱ्या ग्रुप समवेत. या गणपती बाप्पा मोरया, एकत्र कुठेतरी बसा. असं म्हटल्यानंतर वरती यायचं आहे. हां, एक जरी स्पर्धक खाली राहिली तरी ती स्पर्धक बाद ठरवण्यात येईल. आणि एक सरप्राईज आहे या दत्तकृपा मित्रमंडळ ओरोस आणि आमच्या कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्ह यांच्या वतीने एक सरप्राईज आहे. जरा जोरदार टाळ्या वाजवायच्या. एवढंच नाही का सरप्राईज काय आहे की एकाही स्पर्धकाला बाद केलं जाणार नाही. आमचा पॅटर्न आहे तो. एकाही स्पर्धकाला बाद केले जाणार नाही, परंतु तिन्ही राऊंड सगळ्यांना खेळली पाहिजेत. जी गुणसंख्या आहे, कारण काहींना वाटत असतं की मी हा खेळ खेळले असते, म्हणून सगळ्यांना खेळायला मिळणार. आणि त्यातून आम्ही जी पारितोषिकं आहेत 3, ज्याचे प्रायोजक आहेत बिल्बर प्रॉपर्टीज आणि सहप्रायोजक आहेत कॅमलिन, यांच्या वतीनं आपल्याला हे आकर्षक भेटवस्तू अर्थातच पैठणी मिळणार आहे. काय आहे? हां, म्हणाल? हां, येईल का? गणपतीत मतलेला वा वा. इथे सुख करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर उटशेंदुराची कंठी जके माळ मुक्ता फळांची जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव पूर्ण नको पूर्ण म्हटलं तर परत त्यांना आरती करायला वेळ नको. परत जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. त्यानंतर स्पर्धक क्रमांक 12 वा, कॅटॉक करायचं. या इथून सुरू. दे विघ्नेश. जरा वेगवेगळे ऍक्ट पाहिजे तर 10 गुण मिळणार. जरा जोरदार टाळ्या ताईंसाठी. टाळ्या कमी पडतं का म्हणे, तुमच्यासाठीच वाजवायच्या टाळ्या. क्या बात आहे. तिकडे जाऊ नका, ब्रिज आहे पुढे. परत पाठी या. हां, या पाठी. जोरदार टाळ्या ताईंसाठी. त्यानंतर स्पर्धक क्रमांक 13 या. इथून थांबा. वा, नवरात्रीचे नवरंग असं म्हटलं जातं. नवरंग असतात नवरात्रीचे. खरं आहे. मी म्हणतो जिथे स्त्रीचा सन्मान होतो तोच खरा रंग, बरोबर ना? तरी सुद्धा आजचा रंग कोणता आहे सांगू शकाल? इकडे बघा, कॅमेरा फेस करायचा. हा, आजचा रंग कोणता? सोपा. जांभळा. आजचा रंग कोणता? ठीक आहे, हुक्का नका. जन्म दिला मातेने पालन केले पिताने नारायणरावांचे नाव घेते पत्नी या नाते. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईसाठी. त्यानंतर पुढील स्पर्धक क्रमांक 14 मॅजिक बॉक्स. वा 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 वा. या इथे. हां, सुरू. 10 गुण आहेत तुम्हाला. सोपी आहे भूमिका. हां, ठीक आहे. उकान घ्या. शंकराच्या पिंडीवर बेल घालते. मोठ्याने जरा घ्या. शंकराच्या पिंडीवर बेल घालते वाकून संतोषरावचे नाव घेते तुमचा सर्वांचा नाव. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. त्यानंतर पुढील स्पर्धक क्रमांक 15. एवढं जरी केलं असतं तरी 10 गुण मिळणार होते. हां, काय
9चा पाडा म्हणायचा आहे. बापरे, येईल 9चा पाडा. हे आहे इथे. सुरू, स्टार्ट. 9 1 9 9 2 9 9 1 9 9 2 18 9 36 9 त्यांना ऐकायला गेलं पाहिजे. 9 1 9 9 2 18 9 24 9 9 त्रिक किती? ठीक आहे, ओका नगे. पैठणीच्या साडीवर शोभते मोरांची जोडी. संजय रावांच्या नावामुळे आयुष्याला आली गोडी. वा, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईंसाठी. त्यानंतर पुढील स्पर्धक क्रमांक 16. काय आहे? वा वा, या. सिंधुदुर्ग किल्ल्यावर गेलात कधी? मालवणला गेले कधी गेलेलात? लक्षात नाही. परंतु गेलेलात. ठीक आहे. सिंधुदुर्ग किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा कुठल्या हाताचा ठसा आहे? डाव्या कुठल्या हाताचा ठसा आहे? हाताचा. नाही. अजून काय? ओके, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईंसाठी. त्यानंतर पुढील स्पर्धक क्रमांक 17. किती सोपे प्रश्न आहेत, पण काळजी करू नका, कोणीही बाद होणार नाही. पुढचा जो गेम आहे त्यामध्ये गुण मिळवा, त्याच्या पुढे एक गेम आहे त्यामध्ये गुण मिळवा. आम्ही कोणालाही बाद करणार नाही, असा हा आमचा पॅटर्न आहे चॅनलचा, की बिनबाद फेरी. काय आहे? वा, छत्रपती शिवाजी महाराजांचे 4 गड किल्ल्यांची नावं सांगायचे. किल्ले सिंधुदुर्ग, किल्ले विजयदुर्ग, रायगडचा किल्ला आणि तोरणागड. अजून एक राहतोय. 4 सांगितले ना. पन्हाळ्याला गेलात? नाही, पन्हाळ्याला नाही जात. आता कशाला उपयोग. ठीक आहे, जोरदार टाळ्या झाल्या. 10 गुण मिळालेले आहेत, काळजी करू नका. किती घाबरता तुम्ही वहिनी. या पुढील स्पर्धक क्रमांक 18. पन्हाळ्याला का विसरलात? नाही गेलात पन्हाळ्याला? वा, एकदम सोपा प्रश्न पण नाही आहे, भूमिका आहे. या इथे या. रेडी, स्टार्ट. काय करताय? कसला काढायचा आहे आवाज? अम्मा अम्मा अम्मा. हा कसला आवाज? आवाज कसला हा? म्हैशीचा आवाज काढायचा आहे तुम्हाला, म्हैशीचा. काढा. काढाल? ओके, उका नगे. तुझा भवानी देवीला अलंकाराचा साज. सतीशरावांचे नाव घेते. नवरात्र आहे आज. वा, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईंसाठी. त्यानंतर पुढील स्पर्धक क्रमांक 19. म्हैशीचा आवाज काढायचा होता मॅडम. म्हैस कशी बोलते सांगतो नंतर. वा, दे म्युझिक विथ दिश. थांबा. हां, इथे मिडल. ओके, सुरू. डान्स. 10 गुण आहे गरब्यात नाचताना, पण गरबा नाचायचा नाही इथे आहे, गुण नाही मिळणार. स्वतंत्र डान्स करायचा. बाबा, जोरदार टाळ्या झाला पाहिजे ताईंसाठी. क्या बात आहे. हा खेळ पैठणीचा नक्कीच आणि पुढे रंगत घेणार. संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्याचा दौरा करत असताना आज दत्तकृपा मित्रमंडळ ओरोसच्या पटांगणावर येण्यात झालं. स्त्रियांमधील सुप्त गुण जपलेले असतात, त्यांना बाहेर काढण्याचा प्रयत्न कोकणचं नंबर 1 महा चॅनल दैनिक कोकण 7 आणि कोकण 7 लाईव्हने हा छोटासा प्रयत्न करतोय खेळ पैठणीचा. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईंसाठी. त्यानंतर स्पर्धक क्रमांक 20. मिळाल्या 10 गुण तुम्हाला. खूप छान नाचलात. सुरुवातीला कॉलेजमध्ये गॅदरिंगमध्ये वगैरे भाग घेत होता. ओके, काढ.
कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्ट. 5 रानभाज्यांची नावं सांगायची आहेत. रानभाज्या जे रानात असतात ना आणि आपण खातो नंतर त्या आणून, त्या भाज्यांची नावं सांगायची आहेत. टाळक, टाकळा, पालक भाजी, ठीक आहे, उकरणं घे. शंकराच्या पिंडीवर बेल घालते वाकूड, अभिनंदनरावांचे नाव घेते, सर्वांचा मान राखू. वा, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. तुमच्या ग्रुपचं नाव आहे मंगलमूर्ती मोरया. काय? ओके, बसा कुठेतरी एकत्र. चला 21 ते 30 फास्ट. मंगलमूर्ती मोरया एकत्र बसा. आता नंबर प्रमाणे नाही बोलवणार. चला 21 ते 30. अर्थातच आपण पाहतोय तिसऱ्या ग्रुप सोबत सुद्धा मॅजिक बॉक्सने येणार, कारण थोडासा वेळ जाणार. कोणालाही बात करायचं नाही आहे म्हटल्यानंतर वेगळ्या प्रकारे ट्रॅक करावी लागते. दत्तकृपा मित्र मंडळ ओरोस आयोजित आणि कोकणचा नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्ह आणि दैनिक कोकणसाद प्रस्तुत. प्रायोजक विल्बर प्रॉपर्टी, सहप्रायोजक कॅमले. बघूया स्पर्धक क्रमांक 21 या. सुंदर या. 9चा पाडा म्हणायचा आहे. हां थांबा, स्टार्ट. 9 1 9 9 2 18 9 27 9 36 9 5 55 9 54 9 7 63 9 8 72 9 9 81 9 10 90. वा, जोरदार ट्राय झाल्या पाहिजे. 10 गुण. त्यानंतर स्पर्धक क्रमांक 22 या. या इथे इथे. नाव काय तुमचं? माया माया. आडनाव? धनवटे. धनवटे. मायाताई, तुम्हाला काय करायचं बघितलं? हो, इथून तिथे जायचं. कॅमेऱ्यापर्यंत जाऊ नका, कॅमेऱ्याला परत तिकडे रस्त्यावर घेऊन जाल. हां स्टार्ट. जोरदार ट्राय झाल्या पाहिजे. 10 गुण मिळालेले आहेत. वा वा. शाळेमध्ये घालायचंच लग्नी. हां, तेव्हाच प्रॅक्टिस आहे अजून. या पुढील स्पर्धक क्रमांक 23. वा, इथे. तुमचं नाव काय? सविता दुबळे. वा, तुम्हाला आल्या चिठ्ठीमध्ये जोर जोरात हसायचं आहे. जोर जोरात, जेवढी ताकद असेल तेवढी काढून हसा जोर जोरात. हां स्टार्ट. हसायचं आहे फक्त. 10 गुण मिळणार. का आता आणि कुठले सोपे प्रश्न आणायचे आम्ही? कुठून आणायचे? आणि प्रश्नच नाही आहे, मी फक्त भूमिका करायची. हसायचं आहे. तुम्ही कसं हसता? हसा बघूया. तसं. हां जोर जोरात हसायचं आहे. बघा 10 गुण आहेत. ओके, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. त्यानंतर पुढे स्पर्धक क्रमांक 24. हसायला पण तुम्हाला येत नाही कसं काय? हा वा. तुम्हाला आहे ओरोसवरून कणकवलीला बस लागलेली आहे. ओरोस स्टॉपला आतमध्ये आता स्टँड झालं ना. हां इथे. कशी अनाउन्समेंट होते ओरोस कणकवली गाडीची? बस क्रमांक 1828 कणकवली सावंतवाडी. ओरोसवरून कणकवली. ठीक आहे, ओरोस कणकवली. हां ठीक आहे, सुरू. बस क्रमांक 1827 ओरोस कणकवली ओरोस सावंतवाडी. कणकवलीला जायचं आहे. हां ओरोस कणकवली. बस क्रमांक 1521 ओरोस कणकवली. पुढे बस स्टॉपला गाडी लागलेली आहे. अनाउन्समेंट करतात ना वाहतूक नियंत्रक कंट्रोल केबिनवरून, ती कशी करतात ते सांगा. क्लू देऊ तुम्हाला. बरोबर पोहोचलाय. पुढची अनाउन्समेंट करा. गाडी नंबर 1521 ओरोस कणकवली.
इच्छुकी आहे. मग काय करायचं पुढे? प्रवास जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. त्यानंतर पुढील स्पर्धा सुंदर केल्ली आला सुमेन. पुढे म्हणायचं होतं काहीतरी, ते मी सांगणार नाही. परत प्रश्न आला दुसऱ्याला तर हां द्या. वा, तुमचा आवडता प्राणी कोण? आवडता प्राणी? सिंह. सिंहाचा आवाज काढाल? कोणी सांगितलेलं सिंह म्हणून सांगायला? मी सांगितलं का नाही ना? कोणी सांगितलं? बरं, घरातला पाळीव प्राणी? मांजराचा आवाज काढा. मॅव मॅव. मांजराचा सांगितलंय, बोक्याचा नव्हे. मांजर. हां, घरातलं पाळीव मांजर कसं? हे बोका झाला. हां, मॅव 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 मॅव. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे त्यासाठी. पुढे स्पर्धक क्रमांक 26 या. मॅव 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 बोका आहे तो. ट्रेक केला. हां हां, तिला घेऊन बरोबर आहे. पुढे द्या. अरे बापरे, या इथे. महाराष्ट्राचे राज्यपाल कोण? इकडे बघून सांगा, त्यांना विचारू नका. कोण? बरं, उखाणं घ्याल? माहीत आहे राज्यपाल? नाही, उखाणं घ्याल? खऱ्या नारायणाने अंबाबाईची भरते ओटी. अमितरावांचे नाव घेते तो खास तुमच्यासाठी. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईसाठी. त्यानंतर पुढील स्पर्धक द्या. वा, तुम्हाला काढता येतो का बघूया. या, म्हशीचा आवाज करायचा. थांबा जरा. हो सगळं आम्ही थांबायला तयार आहोत. रेडी? आता एवढा वेळ घेते म्हणजे काय आलं असणार? हां, ही कुठली? म्हैशीचा आवाज काढायचा आहे मॅडम. म्हैशीचा आवाज पाहिजे. म्हैस एक वेगळ्या ट्रॅकने ओरडते बघा, तसं ओरडायचं. जमेल? ओके ना घे. चल. खाणा नारळाने भरते आई अंबाबाईची ओटी. उमेशरावांचे नाव घेते खास तुमच्यासाठी. वा, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे त्यासाठी. त्यानंतर पुढील स्पर्धक म्हैशीचा आवाज काढायचा. काय आहे त्याच्यात मोठासा? कशी म्हैस रडते? ओरडा बघूया तिकडून. थांबा, म्हशीचा काढायचा आवाज. हां, म्हैस अशी ओरडते. हां, काय आहे? हां, या. तुमच्या नवऱ्याला हाक मारायची आहे. भारत पाकिस्तान सामना चालू आहे टी व्हीवरती. तुम्ही घरामध्ये जेवण केलेलं आहे, तुम्हाला जोराची भूक लागलेली आहे, पण नवरा काय भारत पाकिस्तानची मॅच बघितल्याशिवाय येईन असा झालेला आहे. कशी हाक माराल जेवायला बोलवताना? बघा, भारत पाक वर्ल्ड कप बघतोय सामना. हां, हो, नवऱ्याला हाक मारायची आहे, नवऱ्याला. हां, काय हो, जेवायला या. एवढ्या प्रेमाने मारणारच नाही हाक. बघा, एकदा मारा 10 गुण मिळणार. पटकन उखाणं घ्या. नवरात्रीच्या दिवशी मंदिरात फुलांच्या राशी. सुजनरावांचे नाव घेते नवरात्री. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईंसाठी. 10 गुण गमावले, पण हाक का नाही मारली माहित आहे? घरी जायचंय बरं. या, पुढील स्पर्धा. नवऱ्याला हाक मारायची आहे, टी व्ही बघतोय, कशी हाक माराल? एवढ्या प्रेमाने हाक मारणार मॅडम? एवढ्या प्रेमाने हाक नाही. मग तेच तर बघा, नाही म्हणतात सर. हां, या. छत्रपती शिवाजी महाराजांच्या तलवारीचं नाव काय होतं? एकदम सोपा प्रश्न. उखाणं घ्याल? मंगळसूत्राच्या 2 वाट्या म्हणजे सासर आणि माहेर. महेशरावांनी दिला मला सौभाग्याचा. जोरदार टाळ्या ताईसाठी झाल्या पाहिजे. त्यानंतर स्पर्धक क्रमांक 30 या. काय आहे? वा, सोपा प्रश्न आहे. या, इथे. माहेर कोणतं? ओरोस. सासर? ओरोस. लव्ह मॅरेज की अरेंज मॅरेज? लव्ह मॅरेज. यावत ओरोस कंटिन्यू झालंय. ठीक आहे, ओरोसचे म्हणजे तुम्ही ओरोसमध्येच राहता थोडक्यात. ओरोसच्या ग्रामदैवताचं नाव सांगायचं. रवळनाथ. तर पूर्ण वाक्यात सांगितलं तर बरं होईल. ओरोसच्या ग्रामदेवाचं रवळनाथ हे नाव आहे.
आम्ही मान्य करतो 10 गुण, परंतु श्रीदेव रवण असं पाहिजे असं मला वाटतं. बरोबर ना? देव कोण लावणार? देव आहे ना तो. हा सांगा पूर्ण वाक्यात आता. ओरोसच्या ग्रामदेवतेचे श्री रवळनाथ हे नाव आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईंसाठी. तुमच्या ग्रुपचं नाव आहे उंदीर मामा की जय. काय? हां, एकत्र कुठेतरी बसा, नाही तर उंदीर मामा. हां, चला पुढील स्पर्धक 31 ते 40. चला पटपट. प्रत्येकाला खेळायला मिळणार. कुठल्याही वहिनीनं आम्ही नाराज करणार नाही, बाद फेरी खेळवणार नाही असं सांगत सिंधुदुर्ग जिल्ह्याचा दौरा सुरू केला. अर्थातच नवरात्रीच्या पहिल्या रात्रीपासून प्रत्येक शहरात, प्रत्येक गावात कोकणसाद लाईव्हचा कॅमेरा गेला आणि झाला एकच धमाका खेळ पैठणीचा. कारण कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्ह आणि दैनिक कोकणसाद प्रस्तुत यावेळी आलोय दत्तकृपा मित्रमंडळ ओरोसच्या या पटांगणावरती. कोण होणार या महाराष्ट्राच्या महावस्त्राची महाविजेती? खेळ पैठणीच्या माध्यमातून काही वेळातच आपल्या समोर येईल. प्रायोजक आमचे आहेत अर्थातच विल्बर प्रॉपर्टीज आणि सहप्रायोजक आहेत कॅमलिन. या स्पर्धा क्रमांक 31. वा, माईक वरती गाणं बोलायचं आहे. या दुर्गा मातेची आरती म्हणायची. दुर्गे दुर्गट भारी तुझ विन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाते वारी, हारी पडलो आता संकट निवारी, जय देवी महिषासुरमथिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी, जय देवी. दुर्गा मातेने कोणाचा वध केलेला? महिषासुराचा. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. त्यानंतर स्पर्धक क्रमांक 32. नशीब आमचं. हा, भारताची आर्थिक राजधानी कोणती सांगू शकाल? भारताची दिल्ली. भारताची आर्थिक राजधानी आहे. आर्थिक मुंबई. बघा, तुम्ही मला प्रश्न विचारता की मी तुम्हाला विचारतो, मलाच कळत नाही. हां, कुठली? उखाणा घ्याल? नवरात्रीत दांडिया गरबाचा रंगला खेळ, गणेशरावांचे नाव घेते हीच ती खरी वेळ. वा, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईसाठी. त्यानंतर पुढील स्पर्धक क्रमांक 33. वा, तुम्ही सांगू शकाल ओरोसचे प्रथम नागरिक कोण? माननीय आशा मुरमुरे. की जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईसाठी. त्यानंतर स्पर्धक क्रमांक 34. वा, शिवाजी महाराजांच्या तलवारीचे नाव काय? जय भवानी. जय तलवारीचं नाव विचारलेलं आहे. तलवारीचं, देवीचं नव्हे, तलवारीचं नाव विचारलेलं आहे. समशेर. तलवारीचं नाव सांगा फक्त. हां, उखाणा घ्याल? घ्या. कोकण लाईव्ह 7च्या चॅनलवर सगळे पैठणीच्या खेळाला सगळेजण झाले जॉईन. राजेश भांगवेंचे नाव घेते, ते माझे हिरो, मी त्यांची हिरोईन. जोरदार टाळ्या झाल्यात पाहिजे ताईंसाठी. त्यानंतर स्पर्धक क्रमांक 35. या मिस्टरांचं नाव काय? राजेश रावांचं नाव घेतं. हाच खरा पॉईंट. जॉईंट आणि पॉईंट यमक जुळले पाहिजेत. हां, वा, जर दुसरी चिठ्ठी. वा, या इथे सांगितली तशीच मारा. भारत पाकचा सामना बघतायत, तुम्हाला भूक लागलेली आहे, तुम्ही जेवण केलेलं आहे, नवऱ्याला हाक मारायची आहे. कशी माराल? अहो जेवायला चला. काय ती सारखी टीव्ही जेवायला चला. अशीच मारणार? जरा जोरात मारा. अहो जेवायला चला. काय सारखी टीव्ही जेवायला चला. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईंसाठी. त्यानंतर स्पर्धक क्रमांक 36. असं सांगून नवरा येणार आहे का मॅच सोडून? मग हां, वा, दुसरी काढ. तोच प्रश्न रिपीट असेल तर आम्ही दुसरी काढेल. वा, सुंदर आहे बघा. अक्कलकोटच्या प्रसिद्ध देवस्थानाचं नाव सांगायचं आहे. अक्कलकोटला प्रसिद्ध देवस्थान आहे, नाव समर्पक पाहिजे. हां, श्री स्वामी समर्थ. ते आहे तिथे. त्या देवस्थानाचं नाव आहे बघा काहीतरी.
स्वामी समर्थ 100%. परंतु त्या देवस्थानाला काहीतरी एक नाव दिलेलं आहे बघा. स्वामी समर्थ आम्ही मान्य केलेलं आहे, परंतु त्या देवस्थानाला काहीतरी नाव आहे, त्याचं नाव सांगायचं आहे. ओके, उखाणा घ्याल घ्या. गोकुळासारखं सासर सारे कसे हौशी असं रोशनरावांचं नाव घेते होम खेळ पैठणीच्या दिवशी. जोरदार टाळ्या झाला पाहिजे. तर पुढील स्पर्धक क्रमांक 37. म्हणाल येतो? हां, सुरू. 9 9 2 18 9 36 9 45 9 हळूहळू 9:45 कुठून आणला इथे? हां, सुरू. 9 9 9 2 18 9 36 9 36 9 45 9. डबे विस्कटले पाठचे. उखाणा घ्या. शंकराच्या पिंडीला बेल घालते वापरून रविरावांचे नाव घेते सगळ्यांचं मान राखते. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईसाठी. त्यानंतर स्पर्धक क्रमांक 38 या. ओके, इथे मोराचा आवाज काढायचा आहे. मोर पावसाची जाऊन लागली, पावसाची वरून राजाची, की मोर थुई थुई नाचताना आरडतो कसा तरी. बघा कसा ओरडतो तो. मोराचा आवाज नाही ओके, उखाणा घ्या. अत्रावडीवर पत्रावळ, पत्रावडीवर भात, भातावर तूप, तुपावर अत्रावडीवर पत्रावर अत्रावडीवर बघा अतरावळीवर पत्रावळी, की त्याच्या पत्रावळीवर अतरावळी ती ठरवा. हां हां. अत्रावडीवर पत्रावळ, पत्रावडीवर भात, भातावर वरण, वरणावर तूप, तुपासारखा रूप, रूपासारखा जोडा, दिलीपरावांचे नाव घेते पैठणीच्या खेळात. वा, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईंसाठी. त्यानंतर स्पर्धक क्रमांक 39. अतरावळीवर पत्रावळी, कशाला एवढी दुःखटीन घ्यायची उखाणी? खूप छान छान उखाणी. हां वा, 5 तुमच्याकडून आम्हाला ही अपेक्षा आहे, तुम्ही उत्तर सांगा. हां, 5 रानभाज्यांची नावं सांगायची. कुरडू, ओके, उखाणा घ्या. खणखण कुदळी, मणमण माती, मणमण मातीच्या उभारल्या भिंती, उभारल्या भिंतीला पोलादी खांब, सासूबाईंच्या पोटी भाऊजींच्या पाठी जन्मले राम, राम नाही म्हटलं नाव नाही घेतलं, नेसले पितांबर जरीचे सोगे, दिनकररावांचं नाव घेते, बाळू भाऊजींच्या होम मिनिस्टर पुढे उभे. वा, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. खूप छान. या पुढील स्पर्धक क्रमांक 40. वा, सुंदर. तुमचा टायमिंग सुरू होईल बघा. क वरून सांगायच्या. क वरून थांबा थांबा थांबा. 10 मुलींची नावं सांगितली. तुमचा टायमिंग सुरू होतोय आता. स्टार्ट. करिश्मा, काजल, कार्तिकी, कविता, कश्मीरा, कनिष्का, काव्या, कवयत्री, थांबा. मुलींची नावं आपण ठेवतो की नाही सांगायची काय पण कवरून धरून. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईंसाठी. तुमच्या ग्रुपचं नाव आहे दुर्गा माते की जय. काय 8 सांगितली तुम्ही, 2 राहिली मॅडम. हां, तुमच्या ग्रुपचं नाव काय? एकत्र कुठेतरी बसा. असं म्हटलं की व्यासपीठावर यायचे. बसा कुठेतरी. चला, शेवटचा ग्रुप किती आहेत रे लास्टला समीरजी? हां, 41 ते 52 सगळ्यांनी. 53 53 सगळ्यांनी सगळ्यांनी. तर कुठलीही बाद फेरी खेळवायची नाही म्हटलं तर थोडासा विलंब तर होणारच. म्हटल्यावर आणला आम्ही मॅजिक बॉस, कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्ह आणि दैनिक कोकणसाद प्रस्तुत दत्तकृपा मित्रमंडळ ओरोसचा हा खेळ पैठणीचा कार्यक्रम पुढे घेऊन जातोय 5व्या ग्रुप समवेत. तोच राऊंड अर्थातच मॅजिक बॉक्स. स्पर्धक क्रमांक 41 या. वा, सुंदर. या, तुम्हाला जोरजोरामध्ये हसायचं आहे. जोरजोरात हसायचं. जोरजोरात, तरच 10 गुण मिळणार. असं साधं असून जमणार नाही. स्टार्ट. असं बरोबर आहे.
पटकन. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. 10 गुण. त्यानंतर स्पर्धक क्रमांक 42. काय होतंय तुम्हाला हसायला मला कळत नाही. जा. वा, कोकण रेल्वेचे सिंधुदुर्गातील शेवटचे स्टेशन कोणते? बघा प्रश्न नीट आहे का. कोकण रेल्वेचे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शेवटचं स्टेशन कोणतं? शेवटचं स्टेशन कोणतं मडगावच्या दिशेने? बघा तुम्ही ठरवा, मला नाही माहित. उखाणं घ्याल. ओके. कृष्ण म्हणाला राधेला हास, अवधूत रावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास. वा, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. त्यानंतर पुढील स्पर्धक क्रमांक 43. कुठलं स्टेशन हो मडगावच्या दिशेने शेवटचं? मला नाही माहिती. हां, वा वा वा, सोपा प्रश्न आहे मॅडम. भारताचे कोण? लवकर आठवा, तुमचा टायमिंग सुरू होतोय आता. स्टार्ट. त्याच्यावर पण तेच लिहिलेलं आहे, भारताचे राष्ट्रपती. राष्ट्रपती. मराठी प्रश्न. आमचा कार्यक्रम मी मराठी. हां, उखाणं घ्याल. उखाणं. बरं, गाणं म्हणाल? नाही. ओके, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईंसाठी. त्यानंतर पुढील स्पर्धक या. सांगतो थांब. वा, कुडाळचे तहसीलदार कोण सांगू शकाल? उखाणं घ्याल. ओके. कृष्ण म्हणाला राधेला हास, मेघराज रावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास. जरा मोठ्याने घ्या ना मॅडम. आता नवऱ्याचं नाव घ्यायचं, जरा उखाण्यातून घ्यायचं, जरा मोठ्याने. हां. कृष्ण म्हणाला राधेला हास, मेघराज रावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास. वा, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. त्यानंतर पुढील स्पर्धक क्रमांक 45. हे 10 गुण खूप महत्वाचे आहेत. प्रत्येकावर गुणांवरती डिपेंड आहे. बघा. वा, अनाउन्समेंट करायची. रेल्वेने प्रवास करता की एस टीने? कशाने? हां, रेल्वेने करता. ठीक आहे. ओरोसला बसता रेल्वेला की कुडाळला? ओरोसला. मडगाववरून कोकण कन्या एक्सप्रेस येते छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला जायला. कशी अनाउन्समेंट होत असते? ओरोसला थांबते, तिला थांबा आहे ओरोस, होय ना? सिंधुनगरी आहे ना, थांबा. मुंबईला जाण्याकरता शिवाजी टर्मिनल ही ट्रेन नाही सर मला. ओके, उखाणं घ्या. पंढरीचं स्थान आहे माऊलींचं, जितेंद्र रावांना गावात आहे खूप असतं. वा, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. त्यानंतर पुढील स्पर्धक क्रमांक 46. सोपा प्रश्न आहे. मडगाववरून गाडी येते, कशी अनाउन्समेंट होते तुम्ही सांगू शकाल? हां, जाता ओरोसला? थांबा, येतो. हां, सांगाल? थांबा, तुमचा टायमिंग सुरू होतोय आता. स्टार्ट. सविता, साक्षी, समर्था, सर्वज्ञा, संतोषी. वा, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईंसाठी. काय आणि 4-5 दुसरी सांगितली तरी चालली असती. तुम्ही ठेवाल ती नावं. संज्ञा. पुढे. वा, सिंधुदुर्ग किल्ल्यावर मगाचाच प्रश्न आहे बघा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या कुठल्या हातांचा ठसा आहे? मालवण किल्ल्यावर गेलेला? हो, गेलेली. कुठल्या हातांचा ठसा आहे? डाव्या पायाचे ठसे पाहिले मी, पण हाताचे पाहिले नाहीत? हाताचे पाहिलेत का ठसे? ओके, उखाणं घ्या. राम खातो रामफळ, राम खातो रामफळ, कृष्ण खातो दही, बालाजीच्या अंगठीवर पुष्पाची सही. वा, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईंसाठी. त्यानंतर पुढील स्पर्धक. सीता कुठली फळ खाते? राम फळ खातो. सीताफळ. आम्ही नाही त्या युगात होतो, त्याच्यामुळे आम्हाला काय माहिती नाही. हां, काढ. वा, सोपा प्रश्न आहे, परंतु हा तुम्हाला चेंज करून देतो. पुढे का देतो ते सांगतो. उत्तर फुटलेलं आहे त्यात. हां,
आजचा म्हणा, ठीक आहे, ओके. सोपं आहे. दुर्गा मातेने कोणाचा वध केला? ओके, उकानं घ्याल. हां, अलीकडे डोंगर पलीकडे डोंगर मध्ये आहे ओरस. त्या ओरस सिंधुदुर्ग नगरीत पारकराचे प्रांगण. त्या प्रांगणामध्ये 9 दिवसाचे नवरात्रीचे 9 रंगाच्या आम्ही सगळ्या महिला एकत्र जमलो आहे पैठणीच्या खेळासाठी नवरात्र्या प्रांगणात. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईसाठी. त्यानंतर पुढील स्पर्धक या. प्रश्न काय होता माहिती आहे? दुर्गा मातेने कोणाचा वध केला? वा, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील, सिंधुदुर्गामध्येच राहतात ना की कोल्हापूर वगैरे नाही ना? ओके, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 5 मुख्य देवस्थानं सांगायचे आहेत. रवळनाथ 5 देवस्थानं सांगायची आहेत मॅडम. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 5 देवस्थानं. उकानं घे. द्राक्षाच्या वेळीला त्रिकोणाचे पान गजेंद्ररावांचं नाव घेते राखून सरांचा मान. वा, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. त्यानंतर पुढील स्पर्धक, स्पर्धक क्रमांक 50. वा, पंढरपूरचे दैवत कोण हो? मला नाही माहित कोणते. इथे आहे, इथे. पंढरपूरचे दैवत कोण? पांडुरंग मोठ्याने सांगा. पांडुरंग पांडुरंग की विठ्ठल की पांडुरंग? दोन्ही आहेत तिथे. विठ्ठल. बघा, अजूनही तुमच्या मनात सांगू शकता आहे. काय आहे, कोण आहे पंढरपूरचं दैवत? विठ्ठल. जोरदार टाळ्या झाल्या. असं का करता तुम्ही? बरोबर आहे. पुढील स्पर्धक, स्पर्धक क्रमांक 51. 53 होते की 51? 53 कुठे? 52 53 नाही आहे. ओके, घ्या. वा वा वा, ओरोस कणकवली गाडीचं अनाउन्समेंट करायचं. सुंदररित्या करा. त्याला जमलं नाही मग अशी तुम्ही करा. ओरस ते कणकवली. ओरसवरून कणकवलीला जाणारी बस 10:30ला सुटणार आहे. ठीक आहे, उकानं घ्याल. गुलाबाचे फूल ताजे परशुरामांचे नाव घेते. माझं आयुष्य झालं. गुलाबाचे फूल ताजे परशुरामांचे नाव घेते. माझं सौभाग्य आहे. ओके, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. या स्पर्धक क्रमांक 52 कुठे होता? 52 या. कुठे होता? बसलेलात? ओके, हे बरोबर आहे तुमचं, कारण खेळायचं आहे आता म्हटल्यावर आराम केला पाहिजे. काढ. सांगतो. 7चा पाडा म्हणायचा आहे. 7 7. हा, इथे थांबा थांबा, मोठ्याने म्हणायचा. असं तोंडातल्या तोंडात तो नाही, पूर्ण यायला पाहिजे. हा, स्टार्ट. 7 7 2 14 7 3 21 7 2 28 7 5 35 7 42 7 7 1 तर 7 56. पुढे. पुढे काय ठीक आहे, उकानं घे. सासू होती मायाळू, धीर होते हौशी. गणपतरावांचे नाव घेते नवरात्राच्या दिवशी. वा, जोरदार ट्राय झाल्या पाहिजे आहे सर. आणि शेवटची स्पर्धक, स्पर्धक क्रमांक 53 या. काढा चिठ. वा, वेड्याची भूमिका करायची आहे. फायनल तुम्ही आहात, म्हणजे शेवटच्या स्पर्धका. सुरू, स्टार्ट. एकदम छानशी करा. हां, ओके. वेड्याची भूमिका करायची. वेड्याची. वेडा कसं असतो? वेडा पागल कैसा रहता है? पागल. हाँ, वैसा करने का है. हाँ, पागल की एक्टिंग करो. सांगा जरा तुम्ही. हां, सांगितलं. पागल की एक्टिंग करने का. पागल जो रस्ते में भटकता है ना, पागल, उसका एक्टिंग करने का है. ओके, दूसरा कुछ कर सकते आप? हां, एक म्युझिक दे त्याला, गाण्याचा, नाचण्याचा.
डांस करने का डांस नाही करेंगे. ओके, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईसाठी. तुमच्या ग्रुपचं नाव आहे अंबे माते की जय. काय जय? कुठेतरी एकत्र बसतात. चला, अंबे माते की जय ग्रुपचं नाव आहे. स्मरणशक्ती फेरी तुमची चालू आहे. ओके, तर छोट्याशा विश्रांतीनंतर परत येईन. तोपर्यंत आपण मात्र कुठेही जाऊ नका. पाहत राहा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण 7 लाईव्ह आणि दैनिक कोकण 7 प्रस्तुत दत्तकृपा मित्रमंडळ ओरोस आयोजित हा खेळ पैठणीचा प्रायोजक आहेत विल्बर प्रॉपर्टी, सहप्रायोजक आहेत अर्थातच कॅम्बलिन. आपण कुठेही जाऊ नका. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 3225 40 आणि 9423 750944. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 3225 40 आणि 9423 750944. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 3225 40 आणि 9423 750944. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 3225 40 आणि 9423 750944. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 3225 40 आणि 9423 750944. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 3225 40 आणि 9423 750944. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 3225 40 आणि 9423 750944.
कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली. तर छोट्याशा विश्रांतीनंतर दुसऱ्या राऊंडसाठी परत येतोय. सुरू आहे दत्तकृपा मित्रमंडळ ओरोस या ठिकाणी. हा खेळ पैठणीचा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण 7 लाईव्ह आणि दैनिक कोकण 7 प्रस्तुत या खेळाचं आयोजन केल्याचे प्रायोजक आहेत विल्बर प्रॉपर्टीज, सहप्रायोजक आहेत कॅम्लिन. तर बघूया या राऊंडमध्ये काय होतं, किती वहिनींना गुण मिळतात बघूया. सोपा खेळ आहे. खुर्च्या आणायच्या आहेत फक्त जाऊन, जसे आपण घरी आणतो तसेच खुर्च्या आणायच्या आहेत, फक्त एका मिनिटामध्ये आणायच्या आहे. बघूया तुमचा टायमिंग सुरू होतोय. रेडी विद्येश? कुठे चाललाय? तुमचा टायमिंग सुरू होतोय आता. स्टार्ट. दे म्युझिक. एका वेळी एकच आणायची, त्याने दिली तर आणायची. तिकडून नाही धरणार ना, ही नाही धरणार मॅडम. फिरून आणा, फिरून पटकन. हां, एका वेळी एकच आणायची. खुर्ची आणली की आपल्याच खुर्चीमध्ये घालायची आहे, लक्षात घ्या. बघा तुमची खुर्ची दुसऱ्याच्या खुर्चीत टाकलात ते मला नाही माहिती काय, मला काही माहित नाहीये. हा, भांडा जोरात, भांडा जोरात. बघा का ते ठरवा तुमची कुठली ती. शाबास, व्हेरी गुड. जरा जोरदार टाळ्या झाला पाहिजे ताईंसाठी. या आवाज आहे. भांडू नका, आपली जागा बघा कुठली ती. आम्ही कुठली जबाबदारी घेणार नाही, तुम्हीच जागा ओळखून टाकायची आहे आपल्या खुर्चीमध्ये. हा, थांबा. आपापल्या खुर्चीकडे येऊन उभे राहा. बघूया आता काय केली यांची गंमत बघा. इथे काहीतरी मोठी भांडणं आहेत. आपापल्या खुर्चीकडे येऊन उभे राहा. चला या पुढे या मॅडम, पुढे या, घेऊन या पुढे. चला पाठी राहा. नंबर प्रमाणे नाही, तुम्ही उभ्या होता तिथे, मला बाकी काय माहीत नाही. चला पाठी या पुढे आणि या खुर्च्यांच्या पाठीमागे उभे राहा पटपट. चला तुम्ही ह्या खुर्च्या ठेवलात. ओके, स्पर्धा क्रमांक 1. बॅच सरळ करा आपापले बॅच. ओके, स्पर्धा क्रमांक 1 40 गुण. स्पर्धा क्रमांक 2 काय आलं, सॉरी, स्पर्धा क्रमांक 4 30 गुण. स्पर्धा क्रमांक 3 30 गुण. स्पर्धा क्रमांक 5 50 गुण. स्पर्धा क्रमांक 6 40 गुण. स्पर्धा क्रमांक 2 30 गुण. स्पर्धा क्रमांक 7 50 गुण. स्पर्धा क्रमांक 8 40 गुण. स्पर्धा क्रमांक 9 40 गुण. आणि स्पर्धा क्रमांक 10 80 गुण. थांबा झालं. ओके, आता या खुर्च्या घेऊन जावा तिकडे आणि व्यवस्थित द्या त्यांना परत, आणि तुम्ही पण बसा तिकडे. चला मंगलमूर्ती मोरया. चला मंगलमूर्ती मोरया टोटल ग्रुप. चला मंगलमूर्ती मोरया लाईन मध्ये व्यवस्थित. बघा कशा पण राहा ते काय मला माहिती नाही, परंतु तुमच्याच जागेवर तुमच्या खुर्च्या पाहिजेत हे लक्षात घ्या. हो, सेम 3च खेळ आहेत, 3च गेम आहेत. कोणाला बाद केलं जाणार नाही, परंतु जो पॉईंट टेबल आहे त्याच्यामध्ये गुण मिळवत राहायला पाहिजे तुम्हाला. ओके, तुमचा टायमिंग सुरू होईल ह्या खुर्च्या ठेवल्यानंतर. हां, चला बसून घ्या. बाकीच्या महिला बसून घ्या. त्यांना आत घे, मुलांना त्या मुलांना आत घे. आतमध्ये बसा. आत बसा तिथेच बसा, पण आत बस. तू पण ताई आत बस. पटपट सरक ना.
चला ओके रेडी. तुमचा टायमिंग सुरू होतोय. तुम्हाला माहित आहे ना की सांगायची गरज आहे. एका वेळी एकच खुर्ची. हां, जागा चुकली जबाबदार आम्ही नाही. तुम्ही जे सांगा तिथे उभे राहणार, त्या खुर्ची आम्ही मोजणार. दोघात काय जर झालं तुम्ही मिटवायचं, आम्ही मिटवणार नाही. तुमचा टायमिंग सुरू होतोय आता. स्टार्ट. दे म्युझिक. तिकडून नाही, इकडून नाही. ताई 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 तिकडून जाऊ, पटकन जाऊ. हा ना इकडे ताई. ताई ही घ्या. हो ताई, हो ताई ही घ्या, ही घ्या. आधी ही तिकडे नेऊन द्या आधी पहिली. इथे ठेव ना ट्रॅक. इकडून चला. इथून नाही यायचं, इकडून जायचं. इकडून लगेच वाद जरा काय लक्ष चुकला, जरा लक्ष चुकला की झालं लगेच. पण आमचं लक्ष असा चुकणार नाही. एका वेळी एकच आणायची. हा, पुरुष वर्गाच्या नाही. नाही मॅडम, नाही, सॉरी मॅडम, पुरुष वर्गाच्या नाही, महिला वर्गाच्या सांगितलं. लक्ष विचलित झाला, काय करतील. हा, दे ना म्युझिक. पटपट पटपट. थांबा, इथून थांबा. थांबा थांबा थांबा. नाही होणार, नाही होणार कवर, नाही होणार कवर मॅडम. संपला टायमिंग. चला राहा आपापल्या खुर्चीकडे उभ्या. कुठे कुठे ठेवल्यात खुर्च्या आपापल्या बघा, आणि पुढे पुढे घ्या आणि त्या खुर्चींच्या पाठी उभे राहा. चला पटपट. हा, बघा आपापल्या खुर्च्या घ्या इकडे पटपट. चला, तुम्ही कुठल्या आणल्या? हां या. दमवलाच नव्हे तुम्ही. जर एक खुर्ची तिकडून आणली असती तर आणि फाईट झालं असतं. तुम्हाला सांगितलेलं इकडून यायचं नाही. जागा गावली की लगेच सुरू. चला, स्पर्धक क्रमांक बॅच सरळ करा आपापले. स्पर्धक क्रमांक 11 50 गुण. स्पर्धक क्रमांक 12 50 गुण. स्पर्धक क्रमांक 13 40 गुण. बॅच सरळ करा मॅडम. स्पर्धक क्रमांक 14 40 गुण. स्पर्धक क्रमांक 15 40 गुण. स्पर्धक क्रमांक 17 40 गुण. स्पर्धक क्रमांक 18 40 गुण. स्पर्धक क्रमांक 16 60 गुण. स्पर्धक क्रमांक 19 समीर 80 गुण. स्पर्धक क्रमांक 20 50 गुण. ठेवा नेऊन परत बघूया. चला, उंदीर मामा की जय. या, उंदीर मामा की जय. आहे ना उंदीर मामा? हा, आणि बसून घ्या. या खुर्ची बसून घ्या सगळ्यांनी. एका वेळी एकच खुर्ची आणायची, आपल्या जाग्यावरती ठेवायची, त्या खुर्चीत दुसरी खुर्ची घालायची. असं एका मिनिटात करायचं आहे. तर या फेरीमध्ये कोणत्या वहिनीला किती गुण मिळतात त्याच्यावर तिसरी आणि शेवटची फेरी ठरेल. आणि ती महिला होईल महापैठणीची विजेती, ज्याला मिळणार आहे विल्बल प्रॉपर्टीज आणि कॅमलिन करून एक छानशी आकर्षक पैठणी. तर पाहत राहा खेळ पैठणीचा. यांच्यासोबत सुद्धा तोच राऊंड आहे. सरका इकडे. हां मॅडम सरका. शेवटच्या 2 मॅडम. ताई सरका इकडे. हां आई इकडे सरका. हां चला रेडी. तुमचा टायमिंग सुरू होतोय. बसलात? ओके. आहे ना इकडे बसतो. थोडं आहे ना इकडे. बसा. तुमचा टायमिंग सुरू होतोय आता. स्टार्ट. आपल्या जागेवरच ठेवायचं. तिकडे ठेवा. कुडाळपर्यंत जाऊ नका. इकडे ठेवा. कुठे चाललाय कुडाळला? मॅडम इकडे. मॅडम तुमची जागा कुठे आहे? हां ठेवा माहिती.
बघा आपापल्याच खुर्चीमध्ये घाला खुर्ची. थांबा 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 मॅडम, मॅडम थांबा मॅडम, थांबा. चला आपापल्या खुर्चीकडे या. आपापल्या खुर्चीकडे आणि खुर्चीच्या पाठीमागे उभे राहा पटपट जरा. बघा तुम्ही कुठे उभे होता तिथे ठेवल्या ना, घ्या काढून घ्या अजून घ्या त्यांच्या व्हायचं. ओके पुढे मॅडम बॅच सरळ करा आपापले, बॅच जरा सरळ करा. स्पर्धक क्रमांक 21 30 गुण, स्पर्धक क्रमांक 22 40 गुण, स्पर्धक क्रमांक 23 40 गुण, स्पर्धक क्रमांक 24 50 गुण, स्पर्धक क्रमांक 25 20 गुण, स्पर्धक क्रमांक 27 50 गुण, स्पर्धक क्रमांक 28 50 गुण, स्पर्धक क्रमांक 26 60 गुण, स्पर्धक क्रमांक 29 60 गुण आणि स्पर्धक क्रमांक 30 40 गुण. चला दुर्गा माते की जय. या दुर्गा माते की जय. आपापली जागा लक्षात ठेवा. लक्षात आलं. ह्या खेळाचं महत्त्व काय माहीत आहे? हां मग ते पर्याय नाही. तुम्ही त्यावेळेला लवकर जर नंबर घेतला असता तर तुम्ही लवकर इकडे आला असता. गेम काय तुम्हाला माहीतच नव्हते. ओके रेडी 2 मिनिट ठीक आहे. चला सरका इकडे, सरका इकडे मॅडम. ते जे स्टँडी आहे त्याच्या आतमध्ये या फक्त बस. जरा इकडे सरका, थोडंसं इकडे सरका. परत ठेवा लक्षात घे. म्हणजे काय होतं सांगा, भांडणं होणार नाही तुमच्यात. मला काय तुम्ही ज्या ठिकाणी उभे राहणार ते मी मोजणार. ओके रेडी आहे. तुमचा टायमिंग सुरू होईल. मॅडम पाठी बसा. बसा कुठे पण बसा, असं काय नाही. बसून घ्या बघ. ओके तुमचा टायमिंग. ह्याला घ्या. रेडी मॅडम. आपल्या जरा एक विनंती आहे तुम्हाला की स्वतःच्या खुर्चीमध्येच घाला, म्हणजे तुमच्यात हे होणार नाही. हां तुमचा टायमिंग सुरू होतोय आता. स्टार्ट. काही करू नका, माराल खुर्च्या एकमेकावर. पटपट 20 सेकंड शिल्लक आहेत, फक्त 20 सेकंड. फास्ट. थांबा तुम्ही ठेवा थांबा. नाही होणार कवर तेवढं. चला राहा आपापल्या खुर्चीच्या पाठी. ठरवा तुमच्यात काय ते. ठरवा. नाही गो नाही म्हणता, मी 4 आणलंय म्हणता. बघा काय ते काढा. अजिबात चुकणार नाही. 19 वर्ष झाले कार्यक्रम करतो. हां झालं तुमचं भांडून झालं. तिघा तिथे गोळ आहे काहीतरी. हां काय म्हणताय तुम्ही, काय झालं? मी 4 टाकले. आम्ही काय सोडवणार, भांडणं सोडवायला आलो नाही. हां माझे पण 4. हां तुमचा काय विषय नाही ना. बघ झालं रेडी. स्पर्धक क्रमांक 31 40 गुण,
स्पर्धक बॅच सरळ करा. स्पर्धक क्रमांक 32 40 गुण. स्पर्धक क्रमांक 33 40 गुण. स्पर्धक क्रमांक 34 40 गुण. स्पर्धक क्रमांक 35 60 गुण. स्पर्धक क्रमांक 36 50 गुण. स्पर्धक क्रमांक 37 50 गुण. बॅच सरळ करा मॅडम. बॅच बॅच. स्पर्धक क्रमांक 38 50 गुण. स्पर्धक क्रमांक 39 50 गुण आणि स्पर्धक क्रमांक 40 60 गुण. चला या अंबे माते की जय. चला या फेरीतील शेवटचा ग्रुप अंबे माते की जय. अजूनही एक फेरी आहे. खूप रंग देणार, खूप दमानाला. काही काळजी करू नका. एकालाही कोणाला बाद करणार नाही. बाद न करता खेळवलेला हा खेळ पैठणीचा अर्थातच कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह आणि दैनिक कोकण 7 प्रस्तुत दत्तकृपा मित्रमंडळ ओरोस या ठिकाणी सुरू आहे हा खेळ पैठणीचा. बघूया कोण होते या वर्षीची पैठणी विजेती. जिला मिळणार आहे विल्वर प्रॉपर्टीज आणि कॅमलिन करून एक छानशी पैठणी. बघूया. रेडी. तुमचा टायमिंग सुरू होतोय. सरका इकडे. हो कसं असतं माहिती आहे, तुम्ही सुरू केलं दाबायला की आणून ठेवायचं आहे. कुठे ठेवायचं काय ठेवायचं ते तुम्ही ठरवाय. आम्ही तुम्हाला लेन्थ दिलेली आहे. सरका इकडे. सरका इकडे. सरका सरका सरका. बस जरा लांब लांब ना म्हणजे लक्ष. हां हां. खुर्ची ठेवण्यासाठी छोटू पारकर साहेबांचा पण उपयोग करून घेतला याने. ही तिला सांगते छोटू पारकरांचा फोटो आहे ना तिथे ठेवायचं. सुंदर. हां बरोबर ना. ओके. सरका इकडे ताई. कुडायला जाऊ नका. या इकडे आत. स्टँडीच्या बॅनरच्या आतमध्ये येऊन जायचं. कुठेही राहा मग. जरा आत सरका. अजून. बस. रेडी. तुमचा टायमिंग. तुम्ही कुठे आलेला आहे इथे. तुमचा टायमिंग सुरू होतोय आता. स्टार्ट. चौकात जाऊ नका. पडाल वगैरे. काळजी घ्या आपली. पैठणी नाही मिळाली तरी चालेल. काळजी घ्या आपली. थांबा. इथून थांबा. इथून थांबा. नाही होणार कवर. नाही होणार कवर. लास्ट 5 सेकंड नाही होणार कवर. हां चल. चला आपापल्या खुर्चीकडे या. उभे उभे राहा. खेळ एवढा सोपा होता. नीट ऐकून घेतलं असतं ना तर सगळं. आपापल्या खुर्चीकडे उभे राहा. नीट जर ऐकून घेतलं असतं सगळ्यांनी ना तर सगळ्यांच्या लक्षात तुमच्या लक्षात आला नाही तो. ही जी जागा होती ही हा जो स्पेस होता हा सगळ्यात सोपा आणि सुटसुटीत स्पेस होता. म्हणजे ही सुटसुटीत जागा होती. कोणाच्या लक्षातच आलं नाही. सगळ्यांनी काय विचार केला तिथून तिथे अंतर कमी आहे लवकर लवकर. ही सुटसुटीत जागा होती कारण ते मस्त धावायला मिळत होतं. कोणाच्या लक्षातच आलं नाही. मी कशाला सांगून देऊ. बरोबर ना. स्पर्धक क्रमांक 41 40 गुण. स्पर्धक क्रमांक 42 वाव 50 गुण. स्पर्धक क्रमांक 43 40 गुण. स्पर्धक क्रमांक 44 हा कुठून 41. स्पर्धक क्रमांक 41 40. स्पर्धक क्रमांक 42 50. स्पर्धक क्रमांक 43 40. स्पर्धक क्रमांक 44 40. स्पर्धक क्रमांक 45 30. स्पर्धक क्रमांक 46 किती 60. स्पर्धक क्रमांक 47 यांच्या खुर्च्या चोरीला गेल्या. स्पर्धक क्रमांक 48
50 गुण. स्पर्धक क्रमांक 49 50 गुण. स्पर्धक क्रमांक 50 40 गुण. स्पर्धक क्रमांक 51 40 गुण. स्पर्धक क्रमांक 52 50 गुण. स्पर्धक क्रमांक 53 40 गुण. चला बसा कुठेतरी एकत्र जाऊ. कुठे गेल्या खुर्च्या? त्याला काय मी जबाबदार नाही. प्रत्येकाने आपापल्या खुर्चीवरती जबाबदारी आहे. चला पुढच्या राऊंडसाठी परत येऊ. पुढच्या राऊंडसाठी परत येऊ. तोपर्यंत आपण कुठेही जाऊ नका. फक्त आणि फक्त पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह आणि दैनिक कोकण 7 प्रस्तुत हा खेळ पैठणीचा आज सुरू आहे. दत्तकृपा मित्रमंडळ ओरोसच्या या पटांगणामध्ये ज्याचे प्रायोजक आहेत विल्बर प्रॉपर्टीज आणि सब प्रायोजक आहेत कॅमलिन. आपण कुठेही जाऊ नका. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 75 09 44. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 75 09 44. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 75 09 44. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 शिल्प 9637 32 25 40 आणि 9423 75 09 44. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 75 09 44. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्क, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 75 09 44. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर.
पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 7509 44. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर तर तिसऱ्या आणि शेवटच्या फेरीसाठी तुमच्या समोर पुन्हा एकदा येतो हा खेळ पैठणीचा कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकणसात लाईव्ह आणि दैनिक कोकणसात प्रस्तुत दत्तकृपा मित्रमंडळ ओरोस आयोजित या कार्यक्रमाचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलं. प्रायोजक आहेत अर्थातच विल्वर प्रॉपर्टीज आणि सहप्रायोजक आहेत कॅमलिन. तर आपण कुठेही जाऊ नका. तिसरी आणि शेवटची फेरी पहिल्या ग्रुपसाठी अर्थातच गणपती बाप्पा मोरया या ग्रुपसाठी आहे. साधी सोपी फेरी आहे, आम्ही कठीण फेरी आणल्याच नाही. चेंडू बादलीत टाकायचा आहेत. 8-8 चेंडू दिलेले आहेत. बघूया किती चेंडू किती वहिनी टाकतात त्याच्यावर गुणसंख्या ठरेल आणि त्या मगासच्या गुणांच्या टोटलला याचा सपोर्ट राहील आणि कदाचित पैठणी विजेती होऊ शकते. बघूया कोण होईल या वर्षीची पैठणी विजेती. या गेमवर सगळं काही निर्भय करतं आहे. ती रेषा आहे त्याच्या पुढे जर आलात तिकडे आमचे संपादक मॅडम आहेत, इथे सावंत आहे, समोर मी आहे. सावंत नाव काय तुझं? ते आर्यन सावंत आहेत. त्याच्यामुळे काही विषयच नाही आहे. पुढे येऊ नका. 8 चेंडू संपेपर्यंत टाकायचं आहे. चेंडू जेवढे जातील तेवढी गुणसंख्या तुम्हाला मिळेल. एका चेंडूला सर 10 एकच गुण. ओके, एका चेंडूला एकच गुण आहे. ओके, तुमचा टायमिंग सुरू होतो आहे. वेळेचं बंधनच नाही आहे. स्टार्ट दिली की सुरू. हां, रेडी विद्येश? स्टार्ट. एका वेळी एकच चेंडू टाकायचा. 2 मिनटं तिथेच थांबा, मध्ये येऊ नका, नंतर काढू आपण. झाले? ओके, थांबा थांबा, या पुढे या. वा, या ताईंसाठी जोरदार टाळ्या वाजवा. स्पर्धक क्रमांक 1 40 गुण. थांबा, तुम्ही हात लावू नका तिथेच. स्पर्धक क्रमांक 1 40 गुण. स्पर्धक क्रमांक 1 थोडक्यात 4 चेंडू टाकलेले आहेत. स्पर्धक क्रमांक 2 1 चेंडू. स्पर्धक क्रमांक 3 3 चेंडू. काही जणांचे चेंडू आत जाऊन परत बाहेर आले, तो नशिबाचा आहे. स्पर्धक क्रमांक 4 2 चेंडू. स्पर्धक क्रमांक 5 3 चेंडू. स्पर्धक क्रमांक 6 4 चेंडू. स्पर्धक क्रमांक 7 2 चेंडू. स्पर्धक क्रमांक 8 1 चेंडू. स्पर्धक क्रमांक 9 2 चेंडू आणि स्पर्धक क्रमांक 10 0. ओके, चला करा गोळा. आर्यन, हां, बाकेटमध्ये पिशवीत गोळा करू नको, या बायच्यातच दे डायरेक्ट. ओके, चला तुम्ही बसा आपापल्या जागेवर. चला, मंगलमूर्ती मोरया या. मंगलमूर्ती मोरया या. मंगलमूर्ती मोरया या पटपट. सेमच ॲक्च्युली, बघा ना. ते 8-8 देणार, मोजून देणार, मोजून देणार. बरोबर आहे तुम्ही, मोजूनच देणार 8-8 चेंडू. एकही चेंडू जास्त आणि त्यांनी मोजून घ्यायचे आहेत परत, हे पण तेवढंच. ती रेषा आहे, पटकन नियम समजावतो, शेवटपर्यंत लक्ष द्या. 8 चेंडू असणार तुमच्या हातामध्ये, रेषेच्या बाहेर येऊन टाकू नका, बस. बाकी मोठंसं काय नाही, आमचे कठीण नियम नसतात, काही नाही. हां, चला घ्या बकेट आपापली, घ्या बकेट. आणि तुम्ही मोजून घ्या, 8-8 आहेत का, संपला विषय. हां, ते 2 चेंडू आहे बघा, हिला कमी आहेत. हे बघा सर, ह्याला कमी आहेत ते 2 चेंडू. हां, ते पिशवीत टाक. शबाश. वा, आर्यनसाठी जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
आर्यन सावंत आज माझ्याबरोबर आहे. पहिल्यापासून दिला पाहिजे होता, नको, पण अभ्यास महत्त्वाचा आहे. तुमचा टायमिंग सुरू होतोय आता. स्टार्ट. वेळेचं बंधन नाही आहे, एक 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 टाका. 8 चेंडू संपले पाहिजे. चेंडू बाटलीत जातील तेवढे आम्ही मोजणार. पाय पुढे पुढे नेऊ नका उगीच. पाय पुढे पुढे नेऊ नका. झाले. या स्पर्धक बॅच जरा सरका. स्पर्धक क्रमांक 11 1 चेंडू. स्पर्धक क्रमांक 12 3 चेंडू. स्पर्धक क्रमांक 13 4 चेंडू. स्पर्धक क्रमांक 14 1 चेंडू. स्पर्धक क्रमांक 15 3 चेंडू. स्पर्धक क्रमांक 16 4 चेंडू. स्पर्धक क्रमांक 17 2 चेंडू. स्पर्धक क्रमांक 18 4 चेंडू. स्पर्धक क्रमांक 19 6 चेंडू. स्पर्धक क्रमांक 20 3 चेंडू. लिहिलेस? ओके, चला बसा कुठेतरी. चला, उंदीर मामा की जय. या उंदीर मामा की जय. या तुम्ही बसा करणार. चला, उंदीर मामा की जय. या लक्षात आलं? तुम्ही तोपर्यंत आमच्याला लक्ष द्या. माझ्या शेवटपर्यंत जरा लक्ष द्या व्यवस्थित. ह्या रेषेच्या पुढे यायचं नाही. ह्या रेषेच्या पुढे जायचं नाही. पाठीमागून टाका कुठून पण. रेषेच्या पुढे बोट सुद्धा असं येतं नाही. हां, जसं ते खेळले तोच नियम. घ्या चेंडू, मोजून घ्या. 8 आहेत का? तुमच्या मनाची खात्री करा. तुमच्या मनाची खात्री करा. नाही, लिमिटचा टायमिंगचा काही विषयच नाही. 8 चेंडू संपले पाहिजे. हां, परंतु ते म्हणून 10 वाजेपर्यंत टाकू नका. 8 चेंडू आहेत का? मोजून घ्या मॅडम. बरोबर आहे. बघा, चेंडू आहेत 8. बकेट आहे आपल्या समोर. बघा, नंतर ऑब्जेक्शन नको. आहे ना? ओके, स्टार्ट. सुरू. यापुढे स्पर्धक क्रमांक 21 3 चेंडू. स्पर्धक क्रमांक 22 4 चेंडू. स्पर्धक क्रमांक 23 4 चेंडू. स्पर्धक क्रमांक 24 3 चेंडू. स्पर्धक क्रमांक 25 2 चेंडू. स्पर्धक क्रमांक 26 4 चेंडू. स्पर्धक क्रमांक 27 1 चेंडू. स्पर्धक क्रमांक 28 4 चेंडू. स्पर्धक क्रमांक 29 3 चेंडू. आणि स्पर्धक क्रमांक 30 5 चेंडू. या बात आहे, सुंदर. प्रॅक्टिस करायचा पहिला तुम्ही लहानपणी शाळेत वगैरे. लगोरी, येस, त्या लगोरीशिवाय होऊ शकत नाही. बरोबर आहे. ओके, चला पुढील ग्रुप. दुर्गा माते की जय. या दुर्गा माते की जय. या सर्व गुणांची टोटल होणार पहिल्यापासून आत्या फेरीपर्यंत. आणि त्यामधून आम्ही निवडणार जी 3 पारितोषिकं आहेत. समीर 3च ना? 3 पारितोषिकं आहेत जे आहेत विल्बर प्रॉपर्टीज आणि सहप्रायोजक आहेत कॅम्लिन यांच्याकडून. आकर्षक पैठणी आहेत. बघूया यावर्षीची या दत्तकृपा मित्रमंडळ ओरोसची कोण पैठणी विजेती होते. अगदी काही वेळातच आपल्या लक्षात येईल. आणि म्हणूनच आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्ह आणि दैनिक कोकणसाद, ज्याचे सबस्क्रायबर जवळपास 3 लाखाहून अधिक. फेसबुकला जवळपास 1.5 लाखाहून अधिक, ज्यांच्या जवळपास कोणीही नाही. आणि म्हणून या चॅनलने गेल्या वर्षीपासून सुरुवात केली की स्त्रीच्या गुणांना
वाव मिळण्यासाठी असं व्यासपीठाचं निर्माण केलं आणि त्याचंच नाव दिलं खेळ पैठणीचा. रेडी? 8-8 चेंडू आहेत का मोजून घ्या. 8-8 चेंडू आहेत का मोजून घ्या. मोजलेत की सांगा मला. मोजलेत? रेडी? तुमच्या समोर आहे बाटली, मला नाही वाटत. असं सर. रेडी? 8-8 चेंडू आहेत तुमच्याकडे. हां, एका वेळी एकच टाकायचा. स्टार्ट. कोण होणार या वर्षीची पैठणी विजेती? काही वेळातच आपल्या लक्षात येईल. संपूर्ण स्पर्धेमध्ये आम्ही एकालाही बाद केलेलं नाही, कारण आली सर्रास जे खेळ चालतात बाद पद्धतीचे, पण आम्ही नाही. आमचा पॅटर्नच आहे चॅनलचा, कोणालाही बाद करायचं नाही. प्रत्येक महिला भगिनीला तो खेळ खेळता यायला पाहिजे, याच्यासाठी आम्ही या खेळाची निर्मिती केली. स्पर्धक क्रमांक 31 1 चेंडू, स्पर्धक क्रमांक 32 3 चेंडू, स्पर्धक क्रमांक 33 2 चेंडू, स्पर्धक क्रमांक 34 2 चेंडू, स्पर्धक क्रमांक 35 2 चेंडू, स्पर्धक क्रमांक 36 3 चेंडू, स्पर्धक क्रमांक 37 5 चेंडू, स्पर्धक क्रमांक 38 1 चेंडू, स्पर्धक क्रमांक 39 4 चेंडू आणि स्पर्धक क्रमांक 40 5 चेंडू. बस, चला, अंबे माते की जय. या हॅलो हॅलो, मी सांगतो ते नाही उभे राहा. स्पर्धक क्रमांक 41 42 43 44 45 46 आणि 47. 47 कुठे? 47 कोण? ओके, तुम्ही जरा पाठी थांबा. 1 2 3 4 5 आणि 6 पाठी थांबा. हो, द्या इकडे. हे घ्या मॅडम, या. तुम्ही विसरता कशा का? मग अशी खुर्च्या विसरलात. द्या ना, लक्ष ठेवला पाहिजे ना आपण. हे घे. थांब आर्यन. ओके, ते कॅन्सल करून घे. तिथेच ठेवा व्हायचे तर. सरका इकडे, इकडे जवळचं इकडे सरका. रेडी? 8-8 चेंडू आहेत का मोजून घ्या. अगोदरच रेषेच्या पुढे येऊ नका, पाठी जावा. जावा पाठी. रेषा आहे तिथे, रेषा. हां बस. ओके. हो, 7च ठेवा, 7च आहेत ना. एक काढ. चाल. रेडी? ठेव आर्यन व्यवस्थित बघ. रेडी? 8-8 चेंडू आहेत तुमचे. 47ला विचारा, विसरते थोडी. आहेत ना? स्टार्ट. सुरू. वा, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. क्या बात आहे, क्या बात आहे. जवळपास 8चे 8 चेंडू टाकणार. चौकाश, वेळेचं बंधन नाही आहे. चौकाश परंतु 10 वाजेपर्यंत नको. हां, जरा बस. थांब. चला या पुढे. थांब, या पुढे. स्पर्धक क्रमांक 41
50 गुण. स्पर्धक क्रमांक 42 स्पर्धक क्रमांक 41 म्हणजे 5 गुण, 5 चेंडू. स्पर्धक क्रमांक 42 1 चेंडू. स्पर्धक क्रमांक 43 2 चेंडू. स्पर्धक क्रमांक 44 2 चेंडू. स्पर्धक क्रमांक 45 2 चेंडू. स्पर्धक क्रमांक 46 4 चेंडू आणि स्पर्धक क्रमांक 47 1 चेंडू. तुम्ही बसा कुठेतरी, या. व्यवस्थित राहा. घ्या बकेट आपापले. 8 चेंडू आहेत का मोजून घ्या जरा. नसतील तर सांगा, देणार आहेत. नसतील तर सांगा, लगेच देणार. हां द्या. किती जास्त आहेत? हां ओके, जरा मोजून. रेडी? बकेट बघा, समोरासमोर आहे ना. हां बघून बरोबर आहे. आता रेषा येते, रेषा. आणि ह्यांना उचला, नाही तर हे बकेट घेऊन जर गेले तर ह्यांना चेंडू टाकता येणार नाही. रेडी? 8 चेंडू आहेत ना. ओके, टाका. सावकाश, घाई करू नका. एका वेळी एकच टाकलात आणि सावकाश टाकला तर तो जाणार पाहिजे. अंतर पण तुम्हाला आम्ही कमी दिलं. या. स्पर्धक क्रमांक 48 2 चेंडू. स्पर्धक क्रमांक 49 3 चेंडू. स्पर्धक क्रमांक 50 3 चेंडू. स्पर्धक क्रमांक 51 2 चेंडू. स्पर्धक क्रमांक 52 3 चेंडू आणि एक मिनिट समीर. स्पर्धक क्रमांक 52 5 चेंडू आणि स्पर्धक क्रमांक 53 3 चेंडू. थोड्या उलट्या सुलट्या राहिल्या. परत बघा. स्पर्धक क्रमांक 53 3 चेंडू आणि स्पर्धक क्रमांक 52 5 चेंडू. ओके, चला बसा कुठे एकत्र. क्लिअर कर. तर छोट्याशा विश्रांतीनंतर पुन्हा येणार. कोणत्या वहिनी ठरल्या विजेत्या, कोणत्या वहिनी ठरल्या उपविजेत्या आणि तृतीय क्रमांक कोणाला मिळाला, ज्यांना मिळणार आहे आकर्षक पैठणी अर्थातच विल्बल प्रॉपर्टीज सहप्रायोजक कॅमलिन यांच्याकडून कोकणचा नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्ह आणि दैनिक कोकणसादला सबस्क्राईब करायला विसरू नका. दत्तकृपा मित्रमंडळ ओरोस आपल्यासाठी यावेळी आयोजित केला खेळपैठणीचा संपूर्ण शो लाईव्ह होता. यामध्ये आमचा जो पॅटर्न होता चॅनलचा तो आम्ही वापरला. कोणालाही बाद केलेलं नाही आहे. जवळपास 53 स्पर्धक होते. आम्ही कोणालाही बाद केलं नाही आहे. परंतु अनेक ठिकाणी 1 किंवा 2 पारितोषिकं असतात. आमच्याकडे 3 पारितोषिकं आहेत. एक लक्षात घ्या, जेव्हा 100 जणी भाग घेतात तेव्हा 99 जणींना थांबावं लागतं. त्याच्यामुळे खेळाकडे स्पर्धा म्हणून बघू नका, तर खेळाकडे बघताना एक विरंगुळा म्हणून बघा. आणि म्हणून थोड्या वेळात परत येतोय अर्थातच पारितोषिक वितरणासाठी. तोपर्यंत आपण कुठेही जाऊ नका. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 3225 40 आणि 9423 7509 44. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर.
पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 3225 40 आणि 9423 7509 44. कणकवलीमध्ये प्राइम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेट मध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 3225 40 आणि 9423 7509 44. कणकवलीमध्ये प्राइम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेट मध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 3225 40 आणि 9423 7509 44. कणकवलीमध्ये प्राइम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेट मध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 3225 40 आणि 9423 7509 44. कणकवलीमध्ये प्राइम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेट मध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 3225 40 आणि 9423 7509 44. कणकवलीमध्ये प्राइम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेट मध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 3225 40 आणि 9423 7509 44. कणकवलीमध्ये प्राइम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेट मध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. 9637 3225 40 आणि 9423 7509 44. कणकवलीमध्ये प्राइम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेट मध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट 7509 44. कणकवलीमध्ये प्राइम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेट मध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 3225 40 आणि 9423 7509 44.
तर छोट्याशा विश्रांतीनंतर पुन्हा एकदा येतोय. आपण पाहत होता हा खेळ पैठणीचा कोकणचा नंबर 1 महा चॅनल अर्थातच कोकणसात लाईव्ह आणि दैनिक कोकणसात प्रस्तुत दत्तकृपा मित्रमंडळ ओरोस आयोजित हा खेळ पैठणी. जरा जोरदार ट्राय झाला पाहिजे, जोरदार ट्राय सगळ्यांसाठी. कसा वाटला खेळ सर्वांना? ओके ना? एक लक्षात घ्या, 100 जणी असतात तेव्हा बात केलेलं नाही. या पैठणीचे प्रायोजक होते अर्थातच बिल्बर प्रॉपर्टीज आणि सहप्रायोजक होते कॅमलिन. हा थोडं जवळ. त्यानंतर तृतीय क्रमांकावर राहिली, तब्बल 120 गुण मिळवले. कोण असेल? 120 गुण मिळवले कोण असेल? तुम्ही गुण वगैरे काही लिहून ठेवत नाही, बरं आहे ते आपलं, म्हणजे आम्हाला टेन्शन नाही. मी विनंती करेन या चॅनलचे जाहिरात व्यवस्थापक सन्मान्य समीर सावंत आपल्या शुभ हस्ते आपण ही पैठणी प्रदान करूया. ही पैठणी होती अर्थातच प्रायोजक विल्वर प्रॉपर्टीज आणि सहप्रायोजक कॅमलिनच्या वतीनं, आणि ही पैठणी जाते तब्बल 120 गुण मिळवणारी स्पर्धक क्रमांक कोण कोण 41 साक्षी परब हिच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. या पुढे मी विनंती करेन समीर सावंत आपल्या शुभ हस्ते आपण त्यांना ही पैठणी प्रदान करूया, जी आहे विल्बर प्रॉपर्टीज आणि सहप्रायोजक कॅमलिनच्या वतीनं. खूप छान पैठणी आहे. समीर तिकडे घे ना त्याला, तिकडे मॅडम तिथे राहतात. आणि अर्थातच क्रमांकाची विजेती ठरली कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसात लाईव्ह आणि दैनिक कोकणसात प्रस्तुत दत्तकृपा मित्रमंडळ ओरोस सिंधुदुर्ग. या वर्षीची महापैठणी विजेती ठरली तब्बल 150 गुण मिळवत. मी विनंती करणार आमच्या संपादक मॅडम देवी आणि ताई वरसकर आपल्या शुभ हस्ते ही पैठणी आपण त्यांना. कोण हा हा कोण कोण? परिणिता शिगले जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. मी विनंती करेन देवई आणि वरसकर मॅडम आपल्या शुभ हस्ते आपण ही पैठणी त्यांना प्रदान करूया. जी पैठणी होती विल्बर प्रॉपर्टीज आणि सहप्रायोजक कॅमलिनच्या वतीनं, तर आमचे आयोजक होते दत्तकृपा मित्रमंडळ ओरोस सिंधुदुर्ग नगरी. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत मॅडमांसाठी, प्रणिताताईंसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. नाव काय? हा हार्दिकला बोलवा बघूया. हार्दिक आलायस का? ये ना. ओके, तुमचे मिस्टर आलेत? आता आले होते, गेले कुठे? आता तुमचे? हा, आता सगळ्यांच्या वतीने तुम्हीच प्रोटोकॉल पूर्ण करा. या हा बोलवा ना, बोलो. हो या, दिवाळीचा खर्च वाचला, या लवकर. नाव का? सन्मान्य संतोष परब, आपण जर लाईव्ह बघत असाल, अरे वा वा, या इथे या. चला जरा पैठणी घ्या व्यवस्थित. चला द्या मॅडम, इकडे द्या माझ्याकडे. चला उचला. नाही नाही त्या ना दोघा, तुम्ही तिला उचलत, तुम्ही तुमच्या बाईक उचला. अंबे माते की. उचलं की का आलं? ओके ओके, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईंसाठी. एक मिनिट, मी या ठिकाणी विनंती कार्यक्रमाच्या निमित्तानं छोटू बारकर या ठिकाणी उपस्थित आहेत. या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण आभार व्यक्त करावेत. कोकणसात लाईव्ह चॅनलच्या माध्यमातून आज ओरोस येथे दत्तकृपा मित्रमंडळाच्या या व्यासपीठावरती या मैदानामध्ये जो कार्यक्रम संपन्न झाला, या कार्यक्रमात सर्वप्रथम या आमच्या सर्व प्रभागातील, या आमच्या सर्व मंडळातील महिलांनी सहभाग घेतला. त्याबद्दल सर्व आधी महिलांचं मी विशेष करून कौतुक करतो आणि त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो. तसंच या स्पर्धेमध्ये जे सहभागी आणि जे विजयी झाले
त्या सर्व स्पर्धकांचं पण मी मंडळाच्या वतीने हार्दिक स्वागत करतो. आणि खास करून मी विशेष आभार आपल्या ओरोस सिंधुनगरीतर्फे खास करून कोकण 7 लाईव्ह चॅनलची सर्व टीम आहे. तसेच या कार्यक्रमाला खास करून प्रत्येक वेळी आमचे मॅडम देवयानी मॅडम यांनी जो सहभाग घेतला, जो आम्हाला सहकार्य केलं, त्याबद्दल दत्तकृपा मित्रमंडळातर्फे विशेष त्यांचे आभार मानण्यात येत आहे. धन्यवाद. धन्यवाद. हां, फोटोसाठी प्रेस फोटो या. मंडळाचे सर्व कार्यकर्ते तर असाच कॅमेरा आणि थोड्या वेळाने कुठेतरी जाईल आणि होईल त्या ठिकाणी खेळ पैठणीचा हा धमाका. कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह आणि दैनिक कोकण 7 प्रस्तुत खेळ पैठणीचा प्रायोजक विल्बर प्रॉपर्टी, सहप्रायोजक कॅमलिन. आपण कुठेही जाऊ नका, फक्त पाहत राहा हा खेळ पैठणीचा. कुठे कॅमेरा जातोय थोड्या वेळाने, मी हा गेलो आणि हे आलो. ओके.